Hello everyone, welcome in electrical engineer. In previous lecture, we have started unit number 2 DC machines. In that lecture, first lecture, we are studied the syllabus of topic 2.1 introduction types of DC machine, winding in a DC machine. Okay, again we have seen principle of operation of a generator. Syllabus topic 2.3.2 Fleming's right hand rule we have also studied in previous video. In that syllabus topic 2.3.2.1 Fleming's rule under various operating conditions we have studied in previous video. Also we have seen 2.3.2.2 magnitude of induced EMF. Okay, and last one topic 2.3.3 shape of induced EMF we have studied in previous video. Now in this lecture, in this video, we will going to study syllabus topic 2.4 armature winding. Okay, armature windings. Okay, here before discussing about the armature winding, let us understand the meaning of some important terms. आर्मेचर वाइंडिंग चर्चा करण्यापूर्वी काही खालील संज्ञा ज्या आहेत महत्त्वाच्या संज्ञा, ओके, त्यांचा अर्थ आपण इथे माहीत करून घेणार आहोत. पोल पिच. ओके, पोल पिच. पोल म्हणजेच काय? खांब. ओके, पिच. पिच म्हणजे जागा. ओके, इट इज डिफाइन्ड ॲज द पेरिफेरी ऑफ द आर्मेचर डिवायडेड बाय द नंबर ऑफ पोल्स. जो आर्मेचरचा परिघ आहे तो नंबर ऑफ पोल्सने विभागला गेला आहे ऑफ द जनरेटरचा और किंवा डिस्टन्स बिटवीन टू ॲडजस्टंट पोल. ओके, किंवा आपण असं म्हणू शकतो की दोन जवळच्या पोलमधील अंतर, याला आपण पोल पिच असे म्हणतो. पोल पिच कॅन ऑल्सो बी डिफाइन्ड ॲज. पोल पिचची संज्ञा, पोल पिचची डेफिनेशन आहे ती दुसऱ्या भाषेत सुद्धा आपण असे सांगू शकतो की द नंबर ऑफ आर्मेचर कंडक्टर्स और आर्मेचर स्लॉट्स पर पोल. प्रति पोलला आर्मेचरचे कंडक्टर किती आहेत त्याला आपण पोल पिच असे म्हणतो. सेकंड पहा, कंडक्टर. कंडक्टर म्हणजेच काय? वाहक. वी कॅन डिफाईन द कंडक्टर ॲज द लेंथ ऑफ वायर लाईंग इन दी मॅग्नेटिक फील्ड. लाईंग म्हणजे असणे, तिथे असणे. ओके, लाईंग म्हणजे जाणे, असणे. ओके, पहा, वी कॅन डिफाईन, आपण असं व्याख्या करू शकतो की द कंडक्टर ॲज द लेंथ ऑफ वायर. ओके, लेंथ ऑफ वायर, वायरची लांबी. लाईंग म्हणजे असणे इन दी मॅग्नेटिक फील्ड, चुंबकीय क्षेत्रात. अँड इन विच अँड E.M.F इज इंड्युस्ड, आणि की ज्याच्यामध्ये E.M.F हा इंड्यूस होणार आहे. द लेंथ ऑफ M.N और O.P इन फिगर 2.4.1a M.N और O.P आर दी एक्झाम्पल्स ऑफ कंडक्टर. M.N आणि O.P हे काय आहेत? उदाहरण आहेत कंडक्टर लेंथचे. थर्ड आहे कॉईल और वाइंडिंग इलेमेंट. कॉईल किंवा वाइंडिंग इलेमेंट. रेफर फिगर 2.4.1a. द कॉईल इज डिफाइन्ड ॲज द कंडक्टर M.N और O.P along with their end connections. कॉईल और वाइंडिंग इलेमेंट म्हणजेच काय? रेफर फिगर 2.4.1a. द कॉईल इज डिफाइन्ड ॲज द कंडक्टर्स M.N अँड O.P अलॉंग विथ दिअर एंड कनेक्शन्स. ओके, M.N आणि O.P ज्या आहेत त्यांच्या एंड टर्मिनलसोबत, एंड कनेक्शनसोबत त्यांना आपण काय म्हणणार आहोत? कॉईल किंवा वाइंडिंग इलेमेंट. ओके, इथं पाहू शकता M.N अँड O.P आर कंडक्टर्स. M.N आणि O.P हे काय आहेत? कंडक्टर आहेत. M.N हा दिसतोय, O.P हा हिडन कंडक्टर आहे, म्हणजे दिसत नसला तरी इथे डॉटेडनं दाखवलेला आहे, हिडन कंडक्टर आहे. ओके, कम्युटेटरला ते वाइंडिंगचं कसे आहेत? कनेक्टेड आहेत. ठीक आहे, आता कम्युटेटर म्हणजे काय तो नेक्स्ट पार्टमध्ये पाहूयात आपण. फिगर 2.4.1a कंडक्टर. ओके, तर पहा, टाईप्स ऑफ कॉईल. कॉईलचे प्रकार आहेत. कॉईल कॅन बी आयदर अ सिंगल टर्न, एक वेटोळा असलेले कॉईल असू शकतो, हॅव्हिंग टू कंडक्टर्स ॲज शोन इन फिगर 2.4.1a, और इट कॅन बी मल्टी टर्न कॉईल हॅव्हिंग मेनी कंडक्टर्स पर कॉईल ॲज शोन इन फिगर 2.4.1b. नोट दॅट, हे लक्षात ठेवा, ओनली द बिगिनिंग अँड एंड पॉईंट्स, सुरुवातीचा आणि शेवटचा पॉईंट जो आहे ऑफ ए कॉईल आर टू बी कनेक्टेड टू दी कम्युटेटर. हे लक्षात ठेवा की सुरुवातीचा आणि शेवटचा टोक जे आहे कंडक्टरचं ते कम्युटेटरला कनेक्टेड आहे. फोर्थ टर्म आहे, फोर्थ संज्ञा आहे कॉईल स्पॅन और कॉईल पिच. स्पॅन म्हणजेच काय? जागा. पिच म्हणजे सुद्धा जागा. कॉईलची जागा, कॉईलचं पिच. ओके, कॉईल स्पॅन और कॉईल पिच, YS आपण ज्याला म्हणतो. कॉईल स्पॅन और कॉईल पिच इज डिफाइन्ड ॲज द डिस्टन्स मेजर्ड इन टर्म्स ऑफ आर्मेचर स्लॉट्स और आर्मेचर कंडक्टर्स between two sides of poles, between two sides of a
कॉईल. ओके, इथे पहा कॉईल स्पॅन म्हणजे काय किंवा कॉईल पिच म्हणजे काय. इज डिफाइंड ॲज द डिस्टन्स मेजर्ड इन टर्म्स ऑफ आर्मेचर स्लॉट्स. आर्मेचर स्लॉटच्या टर्म्समध्ये च्या स्वरूपात आपण अंतर जे मोजलं जाणार आहे किंवा आर्मेचर कंडक्टर्स, आर्मेचर स्लॉट्स किंवा आर्मेचर कंडक्टरच्या स्वरूपामध्ये जे अंतर मोजलं जाणार आहे बिटवीन म्हणजे दोघांच्या मध्ये टू साइड्स ऑफ ए कॉईल, दोन कॉईलच्या मधील, त्याला आपण काय म्हणणार आहोत, कॉईल स्पॅन किंवा कॉईल पिच. ओके, इथे पहा कॉईल साइड दिलेली आहे, कॉईल स्पॅन इथे असतो. फिगर 2.4.1 बी आर्मेचर मल्टीटर्न कॉईल, मल्टीटर्न कॉईल. फिफ्थ टर्म आहे कम्युटेटर पिच. फिफ्थ टर्म आहे कम्युटेटर. कम्युटेटर म्हणजे जोडणारा, ठीक आहे, वाहक, बाहेर आणणारा. कम्युटेटर पिच. द कम्युटेटर पिच इज डिफाइंड ॲज द डिस्टन्स बिटवीन द सेगमेंट टू विच द टू एंड्स ऑफ ए कॉईल आर कनेक्टेड. कम्युटेटर पिच म्हणजेच काय, इज डिफाइंड ॲज द डिस्टन्स बिटवीन द सेगमेंट. ओके, एक सेगमेंट आहे त्यांच्यामधील अंतर टू विच द टू एंड्स, दोन टोक जे आहेत ते जोडले जाणार आहेत, ऑफ ए कॉईल आर कनेक्टेड, याला आपण म्हणतो सेगमेंट. ओके, connected measured in terms of commutator bars or segment. ओके, कम्युटेटर बार्स किंवा सेगमेंटच्या स्वरूपात त्यांना आपण मेजर करतो. सिलेबस टॉपिक 2.4.1 टाइप्स ऑफ आर्मेचर वाइंडिंग. आर्मेचर वाइंडिंगचे प्रकार. वी नो दॅट, आपल्याला माहीत आहे, द स्लॉट्स ऑन द आर्मेचर ड्रम, आर्मेचर ड्रमवरती ज्या स्लॉट्स आहेत, खाचा आहेत, कंटेन द आर्मेचर कंडक्टर्स, आर्मेचर कंडक्ट त्याच्यामध्ये बसवलेले असतात. दीज कंडक्टर्स आर कनेक्टेड टुगेदर इन अ स्पेसिफिक मॅनर. हे जे कंडक्टर्स आहेत ते एकत्रित कनेक्ट असतात विशिष्ट पद्धतीमध्ये. टू कन्स्ट्रक्ट द आर्मेचर वाइंडिंग, आर्मेचर वाइंडिंग कन्स्ट्रक्ट करण्यासाठी, आर्मेचर वाइंडिंग बांधण्यासाठी. द मॅनर इन विच, ओके, जी की पद्धत आहे की ज्याच्यामध्ये आर्मेचर कंडक्टर्स आर कनेक्टेड, आर्मेचर कंडक्टर्स हे कनेक्ट केलेले असतात. डिपेंड्स ऑन दी रिक्वायरमेंट ऑफ ए ॲप्लिकेशन, डिपेंड्स ऑन दी रिक्वायरमेंट्स ऑफ एन ॲप्लिकेशन. जसा वापर आहे त्याच्या रिक्वायरमेंटनुसार, त्याच्या गरजेनुसार आर्मेचर कंडक्टर्स हे कनेक्ट केलेले असतात. डिपेंडिंग ऑन द मॅनर ऑफ कनेक्टिंग करण्याच्या पद्धतीनुसार, त्याच्या अवलंबतेनुसार, द कंडक्टर्स, द आर्मेचर वाइंडिंग इज क्लासिफाईड इंटू टू टाइप्स. ओके, आर्मेचर वाइंडिंगचे दोन प्रकार पडले जातात. आर्मेचर वाइंडिंग, लॅप वाइंडिंग अँड वेव्ह वाइंडिंग. आर्मेचर वाइंडिंगचे दोन प्रकार आहेत, लॅप वाइंडिंग, वेव्ह वाइंडिंग. सिलेबस टॉपिक 2.4.2 लॅप वाइंडिंग म्हणजेच काय. विंटर 10, समर 12 ह्या परीक्षांमध्ये लॅप वाइंडिंग या टॉपिकवरती प्रश्न विचारला आहे. फॉर लॅप वाइंडिंग द नंबर ऑफ पॅरलल पाथ. ओके, लॅप वाइंडिंगसाठी काय, द नंबर ऑफ पॅरलल पाथ, पॅरलल म्हणजे एक समांतर, एक सरळ रेषीय पाथ, मार्ग जे आहेत, इज एक्झॅक्टली इक्वल टू द नंबर ऑफ पोल्स. ओके, नंबर ऑफ पोल्स प्रमाणे जे असतात त्यांना आपण लॅप वाइंडिंग म्हणतो. लॅप वाइंडिंग द नंबर ऑफ पॅरलल पाथ. लॅप वाइंडिंग the number of parallel path is exactly equal to the number of pole P. Number of parallel path capital A equals to number of poles P. Okay, the lap winding is useful for low voltage high current machines. lap winding हे कुठे उपयोगाचे आहेत, लो व्होल्टेज आणि हाय करंट मशीनमध्ये. ड्यू टू एक्झिस्टन्स ऑफ अ लार्ज नंबर ऑफ पॅरलल पाथ. ओके, अधिकच्या मोठ्या पॅरलल पाथच्या उपस्थितीमुळे, एक्झिस्टिंग ऑफ ए लार्ज नंबर ऑफ पॅरलल पाथ, the lap wound armature winding is capable, the lap wound armature winding is capable of supplying larger load current. ओके, लॅप आर्मेचर वाइंडिंग हे काय आहे, कॅपेबल आहे, म्हणजे तितके तो कॅपेबल आहे. सप्लाइंग लार्जर लोड करंट, अधिकचा लोड करंट देण्यासाठी ती कॅपेबल आहे. हेन्स द जनरेटर्स ऑफ हाय करंट कॅपॅसिटी, म्हणून हाय करंट कॅपॅसिटीचे जे जनरेटर्स आहेत, यूज द लॅप वाउंड आर्मेचर. ओके, त्यांच्यामध्ये लॅप वाउंड आर्मेचर वापरण्यात येतात. बट दिस जनरेटर्स आर कॅपेबल ऑफ जनरेटिंग लो व्होल्टेज, परंतु हे जनरेटर आहेत ते कमी व्होल्टेजचा दाब निर्माण करतात. इन लॅप वाइंडिंग द आर्मेचर कंडक्टर्स आर डिवायडेड इंटू पी ग्रुप्स. लॅप वाइंडिंगमध्ये आर्मेचर कंडक्टर्स हे पी ग्रुपमध्ये डिवाइड केलेले असतात. ऑल दी कंडक्टर्स इन अ ग्रुप, एका ग्रुपमध्ये सर्व कंडक्टर्स आर कनेक्टेड इन सिरीज, एक सिरीजमध्ये कनेक्ट केलेले असतात. अँड ऑल सच ग्रुप्स आर कनेक्टेड इन अ पॅरलल, आणि असे सर्व ग्रुप हे पॅरललमध्ये कनेक्टेड असतात. द सिम्प्लिफाईड डायग्राम फॉर द लॅप वाइंडिंग इज ॲज शोन इन फिगर 2.4.1 सी. ओके, एक सोपी सिम्प्लिफाईड सुटसुटीत अशी लॅप वाइंडिंगची फिगर दाखवलेली आहे, फिगर 2.4.1 सी मध्ये इथं पाहू शकता. ओके, फिगर 2.4.1 सी सिम्प्लिफाईड डायग्राम ऑफ लॅप वाइंडिंग, सिम्प्लिफाईड डायग्राम ऑफ लॅप वाइंडिंग. ठीक आहे, आता पहा सिलेबस टॉपिक 2.4.3 वेव्ह वाइंडिंग.
This type of winding will create only two parallel paths irrespective of number of poles. This type of winding will create, ओके, अशा प्रकारचे वाइंडिंग हे निर्माण होतात ओनली टू पॅरलल, फक्त दोनच पॅरलल मार्ग असतील इरिस्पेक्टिव्ह ऑफ नंबर ऑफ पोल्स. ओके, इरिस्पेक्टिव्ह म्हणजेच च्या सोडून, नंबर ऑफ पोल्सला सोडून फक्त दोनच मार्ग जिथे असतील, पॅरलल पाथ जिथे असतील त्या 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 ठिकाणीच वेव्ह वाइंडिंग क्रिएट होतात. ओके, देअरफॉर नंबर ऑफ पॅरलल पाथ ए इक्वल्स टू 2. पॅरलल पाथला काय नोटेशन दिलेलं आहे, कॅपिटल ए इक्वल्स टू 2. हे लक्षात ठेवा एक्झाम्पल सॉल्व्ह करण्यासाठी. वेव्ह वाइंडिंग इज युजफुल फॉर हाय व्होल्टेज लो करंट ॲप्लिकेशन. लॅप वाइंडिंगच्या विरुद्ध वेव्ह वाइंडिंग हा हाय व्होल्टेज आणि लो करंट मशीनसाठी वापरण्यात येतो. नोट दॅट, हे लक्षात ठेवा, द नंबर ऑफ पॅरलल पाथ फॉर वेव्ह वाइंडिंग विल बी लेस दॅन दॅट ऑफ लॅप वाइंडिंग. ओके, हे लक्षात ठेवा की लॅप वाइंडिंगला जितके पॅरलल पाथ रिक्वायर्ड आहेत त्याच्यापेक्षा कमी पाथमध्ये वेव्ह वाइंडिंग हे असते. हेन्स दिस वाइंडिंग डज नॉट हॅव द कॅपेबिलिटी ऑफ सप्लाइंग लार्जर लोड करंट. म्हणून अशा प्रकारच्या वाइंडिंग हे लार्जर लोड करंट पुरवण्यासाठी कॅपेबल नसतात. सो द जनरेटर्स विथ वेव्ह वाइंडिंग आर ऑफ लो करंट रेटिंग. ओके, जनरेटर जे आहेत वेव्ह वाइंडिंग सोबतचे हे लो करंट रेटिंगचे असतात. बट दिस जनरेटर्स आर कॅपेबल ऑफ प्रोड्युसिंग हाय व्होल्टेज. परंतु असे जनरेटर जे आहेत ते जास्त व्होल्टेजचा दाब निर्माण करतात, कॅपेबल करतात. दस इन वेव्ह वाइंडिंग, म्हणून वेव्ह वाइंडिंगमध्ये ऑल दी कंडक्टर्स आर कनेक्टेड इन सिरीज टू फॉर्म अ सिंगल क्लोज्ड सर्किट. ओके, सर्वचे सर्व कंडक्टर हे सिरीजमध्ये कनेक्टेड असतात, एकच सिंगल क्लोज्ड सर्किट तिथं फॉर्म होतो. दिस क्लोज्ड सर्किट इज टॅप्ड ॲट व्हेरियस पॉईंट्स. हा जो क्लोजर सर्किट आहे तो टॅप केला जातो व्हेरियस पॉईंट्सला, वेगवेगळ्या पॉईंटला. द टू ब्रशेस टच टू डायमेट्रिकली अपोजिट टॅपिंग. दोन ब्रशेस हे दोन डायमेट्रिकली म्हणजे व्यासनुसार दोन विरुद्ध टॅपिंग्समध्ये टच होतात ऑफ दी आर्मेचर वाइंडिंग, आर्मेचर वाइंडिंगला. द सिम्प्लिफाईड डायग्राम फॉर द वेव्ह वाइंडिंग इज शोन इन फिगर 2.4.1D. ओके, एक सुटसुटीत सिम्प्लिफाईड डायग्राम दाखवलेली आहे वेव्ह वाइंडिंगची. फिगर 2.4.1D, फिगर 2.4.1D सिम्प्लिफाईड डायग्राम ऑफ वेव्ह वाइंडिंग. सिलेबस टॉपिक 2.4.4 कंपॅरिझन ऑफ लॅप वाइंडिंग अँड वेव्ह वाइंडिंग. अतिशय महत्त्वाचं आहे. MSBT परीक्षांमध्ये बऱ्याच वेळा हा कंपॅरिझन विचारलेला आहे, कंपॅरिझनमध्येच क्वेश्चनिंग होतात. ओके, तर पहा कंपॅरिझन कोणामध्ये आहे, लॅप वाइंडिंग अँड वेव्ह वाइंडिंग. सिरियल नंबर 1 2 3 4 पॅरामीटर्स. ओके, लॅप वाइंडिंग, वेव्ह वाइंडिंग. तर लॅप वाइंडिंगमध्ये फर्स्ट पॅरामीटर आहे व्होल्टेज जनरेटिंग कॅपेबिलिटी. कशी आहे, लो आहे लॅप वाइंडिंगमध्ये. ओके, कारण तिथे पॅरलल पाथ हे अधिक आहेत. वेव्ह वाइंडिंगमध्ये कसे आहे, हाय आहे, पॅरलल पाथ कमी आहेत. ओके, तर पहा पॅरामीटर्स पहा. सेकंड पॅरामीटर करंट सोर्सिंग कॅपॅसिटी. करंट पुरवण्याची क्षमता लॅप वाइंडिंगमध्ये जास्त आहे, वेव्ह वाइंडिंगमध्ये कमी आहे. ओके, तर पहा थर्ड पॅरामीटर आहे कंपॅरिझनचा नंबर ऑफ पॅरलल पाथ. लॅप वाइंडिंगमध्ये A इक्वल्स टू P असतात आणि वेव्ह वाइंडिंगमध्ये फक्त A इक्वल्स टू 2च असतात. ओके, पॅरलल पाथ हे 2च असतात. नंबर ऑफ ब्रश सेट्स, नंबर ऑफ ब्रश सेट्स लॅप वाइंडिंगमध्ये इक्वल टू P, जितके पोल आहेत तितके. वेव्ह वाइंडिंगमध्ये ऑलवेज इक्वल टू 2, नेहमीच हे 2च असतात. ओके, ब्रश. सिलेबस टॉपिक 2.5 ॲक्शन अँड रोल ऑफ कम्युटेटर. ॲक्शन अँड रोल ऑफ कम्युटेटर, कृती आणि कार्य. कृती आणि कार्य, कम्युटेटरची कृती आणि कार्य कसे आहे पहा. सिलेबस टॉपिक 2.5.1 ॲक्शन ऑफ कम्युटेटर. ॲक्शन म्हणजेच काय, कृती. डेफिनेशन, वी नो दॅट, आपल्याला माहीत आहे की द EMF इंड्यूस्ड इन टू द रोटेटिंग कंडक्टर इज ऑलवेज सायनुसॉइडल. आपल्याला हे माहीत आहे की फिरणाऱ्या कंडक्टरमध्ये जो EMF इंड्यूस होतो तो नेहमी कसा आहे, सायनुसॉइडल नेचरमध्ये आहे, साइन वेव्हमध्ये आहे. द कम्युटेटर इज यूज्ड टू कन्वर्ट इट इंटू अ युनिडायरेक्शनल DC EMF. कम्युटेटर हे कशासाठी वापरतात, जो सायनुसॉइडल स्वभावामध्ये, सायनुसॉइडल फॉर्ममध्ये जो AC अल्टरनेटिंग व्होल्टेज आहे त्याला युनिडायरेक्शनल एका दिशेमध्ये DC EMF बनवण्यासाठी कम्युटेटर वापरतात. दस कम्युटेशन इज द प्रोसेस ऑफ कन्वर्टिंग AC व्होल्टेज इंटू DC. कम्युटेशन म्हणजेच काय, बदल. कम्युटेशन हा काय आहे, AC व्होल्टेजचं रूपांतर DC व्होल्टेजमध्ये करतो. इट इज सिमिलर टू रेक्टिफिकेशन. हे एक रेक्टिफिकेशन प्रमाणच आहे. द ॲक्शन ऑफ कम्युटेटर इज ॲज फॉलोज. रेफर फिगर 2.5.1A. आता ॲक्शन पहा. ॲक्शन म्हणजेच काय, कृती. ॲक्शन ऑफ कम्युटेटर इज ॲज फॉलोज. रेफर फिगर 2.5.1A विच शोज अ सिंगल टर्न DC जनरेटर. फिगर 2.5.1A मध्ये दाखवलेलं आहे सिंगल टर्न DC जनरेटर दाखवलेला आहे विथ द कम्युटेटर इन इट्स सिम्पलेस्ट फॉर्म.
कम्युटेटर सुद्धा दाखवलेला आहे त्याच्या साध्या स्वरूपामध्ये. वी अज्युम दॅट द कम्युटेटर हॅज बीन डिवायडेड ओनली इंटू 2 सेगमेंट्स, नेमली सेगमेंट ए अँड बी. ओके, आपण असे अज्युम करूया, असे गृहीत धरूया की कम्युटेटर हा फक्त 2च सेगमेंटमध्ये विभागला गेला आहे, सेगमेंट ए अँड बीमध्ये. ओके, तर फिगर 2.5.1a काय सांगते पहा, इथं पहा. ओके, एक सिंगल टर्न आहे, कम्युटेटर 2 सेगमेंटमध्ये दिलेला आहे, ए आणि बी. ओके, विस्तारित फॉर्ममध्ये आपण पाहूया. डेफिनेशन वी नो दॅट. आता पुन्हा कम्युटेटरची ती संज्ञा मी टाकलेली आहे. कम्युटेटर कोणाला म्हणतात, कम्युटेशन म्हणजे काय. तर पहा, द ॲक्शन ऑफ कम्युटेटर इज ॲज फॉलोज. ओके, इथं दिलेलं आहे रेफर फिगर 2.5.1a विच शोज अ सिंगल टर्न डी सी जनरेटर. एक सिंगल टर्न डी सी जनरेटर दाखवलेला आहे विथ द कम्युटेटर इज इन दी सिम्पलेस्ट फॉर्म. कम्युटेटर सुद्धा साध्या स्वरूपात दाखवलेला आहे. वी अज्युम दॅट, आपण असेच गृहीत धरूया की कम्युटेटर हॅज बीन डिवायडेड ओनली इंटू 2 सेगमेंट्स, नेमली सेगमेंट ए अँड बी. कम्युटेटर फक्त 2च सेगमेंटमध्ये विभागला गेला असं आपण गृहीत धरूया, नेमली ए सेगमेंट अँड बी सेगमेंट. ठीक आहे, तर इथं पहा फिगर 2.5.1a डी सी जनरेटर विथ सिम्प्लिफाईड कम्युटेटर. आता डी सी जनरेटरमध्ये कोणकोणते पार्ट आहेत, नॉर्थ पोल आहे, साऊथ पोल आहे. मॅग्नेटिक लाईन्स हे नॉर्थ पोलपासून साऊथ पोलकडे नेहमी जात असतात. सिंगल टर्न कॉईल दिलेले आहे. ए बी सी डी हे 4 टोक, हे 4 कोपरे जे आहेत ते सेगमेंट गृहीत धरण्यासाठी, सेगमेंट ए बी आणि सेगमेंट सी डी हे गृहीत धरण्यासाठी नोटेशन्स दिलेले आहेत. रोटेशन दाखवलेलं आहे क्लॉकवाईज दिशेने. ओके, ह्या फिरणाऱ्या कंडक्टरला कम्युटेटर कनेक्टेड आहे. कम्युटेटरचा सेगमेंट ए, कम्युटेटरचा सेगमेंट बी. आता कम्युटेटरच्या सेगमेंट एला ए आणि बीचे जे टोक आहे तो कनेक्टेड आहे, आणि कम्युटेटर सेगमेंट बीला सी आणि डी हे जे कंडक्टरचे उरलेला जो पार्ट आहे तो इथे कनेक्टेड आहे. ओके, कम्युटेटरच्या वर ब्रशेस कनेक्टेड आहेत की ज्याच्यामधून आपण निर्माण झालेला वन साईड युनिडायरेक्शनल जो व्होल्टेज आहे तो बाहेर आणणार आहोत. लोड सेगमेंट, लोड दिलेला आहे इथे. ठीक आहे, ब्रशेस, पॉझिटिव्ह पॉईंट, निगेटिव्ह पॉईंट. आता पहा इथे दाखवलेला आहे सिम्प्लिफाईड कन्स्ट्रक्शन. सिम्प्लिफाईड कन्स्ट्रक्शन दाखवलेला आहे. हा जो कंडक्टर आहे ए बी सी डी, हा कंडक्टर इथे मॅग्नेटिक फील्डमध्ये रोटेट होणार आहे. त्या कंडक्टरला कम्युटेटर कनेक्टेड आहेत. ओके, कम्युटेटरला ब्रशला लोड. ओके, अशा पद्धतीने कन्स्ट्रक्शन आहे. द सिम्प्लिफाईड कन्स्ट्रक्शन इज शोन इन फिगर 2.5.1b. द कम्युटेटर सेगमेंट ए अँड बी आर कनेक्टेड टू द brushes P and Q respectively. Commutator segment A and B are connected to the conductors AB and CD respectively and rotate together. आणि एकत्रित ते काय होतात, रोटेट होतात. ऑपरेशन पहा, ऑपरेशन रेफर फिगर 2.5.1a. रेफर फिगर 2.5.1a म्हणजेच ही फिगर रेफर केल्यानंतर अकॉर्डिंग टू द फ्लेमिंग्स राईट हँड रूल, फ्लेमिंग या शास्त्रज्ञांचा उजव्या हाताच्या नियमानुसार द इंड्युस्ड EMF इन कॉईल ए बी. ओके, कॉईल ए बीमध्ये जी EMF इंड्यूस होणार आहे ती कशी आहे पहा, कारण इथे फ्लक्सची दिशा कशी आहे, नॉर्थ ते साऊथपासून आहे, फ्लक्सची दिशा रिव्हर्स आहे. ओके, ए आणि बी या कंडक्टरमध्ये कशा पद्धतीने EMF इंड्यूस होणार आहे, तर इनसाइड. ओके, इनसाइड. ओके, पहा रेफर फिगर 2.5.1 अकॉर्डिंग टू फ्लेमिंग्स राईट हँड रूल द इंड्युस्ड करंट इन कॉईल ए बी अँड सी डी इज ॲज शोन इन फिगर. हेन्स ब्रश पी बिकम्स निगेटिव्ह. म्हणून ब्रश पी जो आहे तो काय होईल, आता निगेटिव्ह होईल, कारण करंट दिशा कशी आहे, इनसाइड आहे. ओके, इनसाइड आहे. ठीक आहे, तर पहा अँड क्यू बिकम्स पॉझिटिव्ह. पॉझिटिव्ह काय होईल, कारण सी डी या कंडक्टरमधून प्रवाहित होणाऱ्या करंटची दिशा कशी आहे, आउटवर्ड आहे. म्हणून हा जो क्यू ब्रश आहे तो काय होईल, पॉझिटिव्ह प्रभारित होईल. ओके, hence the brush P becomes negative and Q becomes positive as shown in figure 2.5.1b. The current I load, okay, current I through external load resistance RL flows from bottom to the top as shown in figure 2.5.1b. okay, म्हणून लोड करंट जो आहे एक्सटर्नल कनेक्ट जो केलेला आहे त्याच्यामधून प्रवाहित होणारा करंट हा ओके खालून वर म्हणजेच काय टॉप टू बॉटम, बॉटम टू टॉप असा प्रवाहित होईल. करंट, लोड करंट आय एल दाखवलेला आहे. ओके, आफ्टर हाफ रोटेशन, ओके, एका अर्ध्या रोटेशन नंतर, अर्ध्या वेटोळ्यानंतर, आफ्टर हाफ द रोटेशन द सेगमेंट ए अँड बी ऑफ द कम्युटेटर विल चेंज दिअर पोझिशन. सेगमेंट ए आणि बी कम्युटेटर जे आहेत त्यांची दिशा काय होईल, पोझिशन ही चेंज होईल ॲज शोन इन फिगर 2.5.1d. सो ब्रश पी इज इन कॉन्टॅक्ट विथ सेगमेंट बी. मग पी काय होईल, ओके, ब्रश पी जो आहे तो सेगमेंट बीच्या संपर्कात येईल अँड क्यू इज इन कॉन्टॅक्ट विथ सेगमेंट ए, आणि ब्रश क्यू जो आहे तो सेगमेंट एच्या संपर्कात येईल. ओके, द डायरेक्शन ऑफ करंट
इंड्युस्ड इन कंडक्टर्स ए बी अँड सी डी आर रिव्हर्स्ड. मग पुन्हा ए बी आणि सी डी मध्ये जे इंड्युस्ड करंटची दिशा जी होती ती काय होईल, रिव्हर्स होईल. इन फिगर 2.5.1 डी मध्ये दाखवल्याप्रमाणे सी इथं दाखवलेलं आहे, इनिशियल इक्विव्हॅलेंट सर्किट दाखवलेलं आहे. ओके, हा सी फिगर आहे. डी फिगरमध्ये चर्चा करतोय आपण. इथं पाहू शकतो ए आणि बी मध्ये इंड्यूस झालेली करंटची दिशा कशी आहे, रिव्हर्स आहे. आता कारण एक हाफ रोटेशन झाला ना, आणि सी आणि डी मध्ये जी करंटची दिशा आहे ती कशी आहे, रिव्हर्स झालेली आहे पुन्हा. ओके, ब्रश पी ला सेगमेंट बी आता आलेला आहे आणि ब्रश क्यू कडे सेगमेंट ए आता आलेला आहे. म्हणून इक्विव्हॅलेंट सर्किट आफ्टर हाफ रोटेशन. हेन्स ब्रश पी कंटिन्यू टू बी निगेटिव्ह अँड क्यू कंटिन्यू टू बी पॉझिटिव्ह. म्हणून क्यू जो आहे तो परत कंटिन्यू काय होईल, पॉझिटिव्ह होईल. कारण करंट कसा आहे, ए बी कडून येणारा आउटवर्ड आहे आणि सी डी कडून करंट जो आहे तो इनवर्ड आहे. म्हणून पी हा काय होईल, निगेटिव्ह प्रभारित होईल आणि क्यू हा पॉझिटिव्ह प्रभारित होईल. म्हणून हाफ रोटेशन इथे कंप्लीट झाल्यानंतर सुद्धा हेन्स ब्रश पी कंटिन्यू टू बी निगेटिव्ह अँड क्यू कंटिन्यू टू बी पॉझिटिव्ह. हेन्स द करंट थ्रू द एक्सटर्नल लोड कंटिन्यू टू फ्लो फ्रॉम बॉटम टू टॉप. म्हणून लोड करंट जो आहे तो कंटिन्यू काय होणार आहे, बॉटम टू टॉप हा प्रवाहित होईल. फिगर 2.5.1 सी. दस द लोड करंट अँड लोड व्होल्टेज हॅज बिकम युनिडायरेक्शनल. अशा पद्धतीने लोड करंट आणि लोड व्होल्टेज हे एका दिशेनेच प्रवाहित होतात कम्युटेटर वापरल्यामुळे. सिलेबस टॉपिक 2.5.2 रोल ऑफ कम्युटेटर. आता इथे काम काय आहे कम्युटेटरचं, ॲज डिस्कस्ड इन दी प्रिव्हियस सेक्शन. मागील सेक्शनमध्ये चर्चा केल्याप्रमाणे द लोड व्होल्टेज अक्रॉस आर एल. ओके, लोड रेजिस्टन्सच्या भोवतालचं जे व्होल्टेज आहे त्याला आपण लोड व्होल्टेज म्हणतो, इज युनिडायरेक्शनल. तो एका दिशेने आहे. दस द कम्युटेटर कन्वर्ट्स द अल्टरनेटिंग व्होल्टेज. अशा पद्धतीने कम्युटेटर काय काम करतो, अल्टरनेटिंग व्होल्टेजला रूपांतरित करतो, प्रोड्यूस्ड बाय द सिंगल टर्न अल्टरनेटर इन टू च्या स्वरूपात डी सी व्होल्टेजमध्ये रूपांतर करतो. दस अ कम्युटेटर ऑपरेट्स ॲज अ रेक्टिफायर. म्हणून कम्युटेटर हा रेक्टिफायर म्हणून काम करतो, विच कन्वर्ट्स द ए सी व्होल्टेज इन टू डी सी व्होल्टेज. सिलेबस टॉपिक 2.6 E.M.F इक्वेशन ऑफ ए डी सी जनरेटर. E.M.F इक्वेशन आपण पाहूयात. डी सी जनरेटरचा अतिशय महत्त्वाचा MSBTच्या बऱ्याच वेळा MSBTच्या परीक्षांमध्ये या टॉपिकवरती प्रश्न विचारलेले आहेत. सिलेबस टॉपिक 2.6 इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स E.M.F इक्वेशन म्हणजे समीकरण ऑफ ए डी सी जनरेटर. डी सी जनरेटरचा E.M.F इक्वेशन या टॉपिकवरती MSBTच्या परीक्षांमध्ये बऱ्याच वेळा प्रश्न विचारलेले आहेत. ओके, ॲज नोटेड अबाव. वरून लक्षात येते की अ डी सी जनरेटर टेक्स मेकॅनिकल एनर्जी. ओके, वरून नावावरूनच लक्षात येते की डी सी जनरेटर काय करणार आहे, यांत्रिक ऊर्जा घेणार आहे ॲज इनपुट म्हणून, अँड डिलिव्हर्स इलेक्ट्रिकल एनर्जी ॲज आउटपुट. आणि विद्युत ऊर्जा तो काय करणार आहे, आउटपुटच्या स्वरूपात बाहेर देणार आहे. वेन अ मेकॅनिकल डिव्हाइस, एखादा मेकॅनिकल यंत्र सच ॲज डिझेल इंजिन ड्राइव्स द आर्मेचर ड्रम. ओके, सच ॲज डिझेल इंजिन ड्राइव्ह जो आहे आर्मेचर ड्रमला ज्यावेळी फिरवेल, आर्मेचर वाइंडिंग कट्स द मॅग्नेटिक फ्लक्स प्रोड्यूस्ड बाय द पोलद्वारे निर्माण झालेल्या चुंबकीय रेषांना आर्मेचर वाइंडिंग हा कट करेल. अँड इक्वेशन फॉर E.M.F इंड्युस्ड कॅन बी ऑब्टेन्ड ॲज अंडर. मग उत्पादित होणारा इंड्युस्ड होणारा E.M.F इक्वेशन जे आहे, E.M.Fचं जे समीकरण आहे, कॅन बी ऑब्टेन्ड ॲज अंडर, खालील पद्धतीने आपण मिळवू शकतो. लेट P इक्वल्स टू नंबर ऑफ पोल्स ऑफ जनरेटर. ओके, P इक्वल्स टू नंबर ऑफ पोल्स ऑफ जनरेटरमध्ये किती पोल आहेत त्याला आपण P असे नोटेशन देतो. फाय. ओके, फाय इक्वल्स टू फ्लक्स प्रोड्यूस्ड बाय ईच पोल. प्रति पोलद्वारे जे फ्लक्स निर्माण होतात तो म्हणजेच फाय, ज्याला युनिट आहे वेबर. कॅपिटल N म्हणजेच स्पीड इन RPM ॲट विच द जनरेटर इज ड्रेवन. ओके, जनरेटर ज्या गतीने फिरवला जाणार आहे रोटेशन पर मिनिट, त्याला नोटेशन कॅपिटल N आहे. कॅपिटल Z इक्वल्स टू नंबर ऑफ कंडक्टर ऑफ आर्मेचर वाइंडिंग. आर्मेचर वाइंडिंगमध्ये किती प्रमाणात कंडक्टर वापरलेले आहेत त्याला आपण कॅपिटल Z म्हणतो. कॅपिटल A म्हणजेच काय, नंबर ऑफ पॅरलल पाथ ऑफ आर्मेचर वाइंडिंग. आर्मेचर वाइंडिंगचे पॅरलल पाथ किती आहेत, आर्मेचर वाइंडिंगचे पॅरलल पाथ किती आहेत त्याला आपण कॅपिटल A म्हणतो. देन अकॉर्डिंग टू फॅराडेज लॉ, फॅराडेज या शास्त्रज्ञांच्या नियमानुसार, तत्वानुसार ऑफ इंडक्शन, मॅग्निट्यूड ऑफ E.M.F इंड्युस्ड इन ए कंडक्टर इज कॅपिटल E इक्वल्स टू d∅ बाय dt. d∅ म्हणजेच काय, चेंज इन फ्लक्स पर टाइम चेंज. ओके, रेट ऑफ चेंज ऑफ फ्लक्स. ओके, कॅपिटल E अकॉर्डिंग टू फॅराडेज लॉ. एक्सप्रेशन नंबर 2.6.1 फॉर
वन कंप्लीट रोटेशन, एका कंप्लीट वेटोळ्यानंतर ऑफ ए कंडक्टरच्या द फ्लक्स कट बाय द कंडक्टर, ओके, फ्लक्स जे आहेत ते कट होतात कंडक्टरद्वारा इज p5 वेबर अँड टाइम रिक्वायर्ड टू कंप्लीट वन रिव्हॉल्यूशन इज 60 डिवायडेड बाय n सेकंड. देअरफॉर इक्वेशन 2.6.1 मे बी रिटन ॲज, ओके, कदाचित अशा पद्धतीने लिहितात की कॅपिटल E इक्वल्स टू p5 डिवायडेड बाय 60 डिवायडेड बाय n, म्हणून हा छेदातल्या छेदात असणारा जो n आहे तो अंशात जाईल, p5n डिवायडेड बाय 60, एक्सप्रेशन नंबर 2.6.2, ओके, p5n डिवायडेड बाय 60, एक्सप्रेशन नंबर 2.6.2, ओके. तर पहा, ॲज z conductors are divided in a parallel group, there are z divided by a conductors in series in each group. Therefore, E.M.F induced in total armature winding is E equals to P5NZ divided by 60A. Expression number 2.6.3. Equation 2.6.3 is the E.M.F equation of a generator. Okay, हे जनरेटरचा E.M.F इक्वेशन आहे. E equals to P5NZ divided by 60A. P म्हणजेच नंबर ऑफ पोल्स, फाय म्हणजे फ्लक्स, n म्हणजेच काय, द स्पीड ऑफ रोटेशन ऑफ कंडक्टर, ठीक आहे. झेड म्हणजेच काय, कंडक्टर आर डिवायडेड, ओके, अँड डिवायडेड बाय 60A. ए म्हणजेच काय, पॅरलल पाथ. एक्सप्रेशन नंबर 2.6.3, ओके. तर पहा, सिलेबस टॉपिक 2.6.1 सॉल्व्ड एक्झाम्पल्स, आपण सोडवलेले काही एक्झाम्पल्स पाहणार आहोत. समर 17मध्ये 4 मार्क्ससाठी या टॉपिकवरती क्वेश्चन विचारला होता. डिटरमाइन म्हणजे शोधा, द फ्लक्स पर पोल, प्रति पोल फ्लक्स किती आहेत ते शोधा, ऑफ ए 6 पोल जनरेटर रिक्वायर्ड to generate 240 volt at 500 rpm. The armature winding has 1080 conductors and are lap connected. Okay, lap connected. ठीक आहे. आता पहा काय काय गोष्टी दिलेल्या आहेत. शांत डोक्याने जर प्रॉब्लेम वाचल्यानंतर समजला तर आपल्याला प्रॉब्लेम सोडवता येतो. सुरुवातीला प्रॉब्लेम वाचून, पूर्णपणे वाचून, त्याच्यामध्ये विचारलेले जे परिमाण आहेत ते व्यवस्थित लिहून घेणे हे गरजेचं असतं. तर आणि तरच आपल्याला प्रॉब्लेम पुढे सॉल्व्ह करण्यासाठी हा डेअरिंग येतो. ठीक आहे. डिटरमाइन द फ्लक्स पर पोल ऑफ ए 6 पोल जनरेटर. ओके, पोलची संख्यासुद्धा दिलेली आहे, 6 पोल आहे. आपल्याला काय शोधायचं आहे, फ्लक्स पर पोल, प्रति पोलमध्ये फ्लक्स शोधायचा आहे, म्हणजे 6 पोल आहेत, 6 पोलचे 6 फ्लक्सेस आपल्याला शोधायचे आहेत, एकत्रित शोधायचे आहेत. रिक्वायर्ड टू जनरेट 240 व्होल्ट निर्माण करण्यासाठी 6 पोलद्वारे प्रति पोल फ्लक्स किती रिक्वायर्ड आहेत ते शोधायचे आहेत. ॲट 500 rpm, n सुद्धा दिलेला आहे, 500 rpm, रोटेशन पर मिनिट दिलेलं आहे, त्याला कन्वर्जन 60मध्ये करावं लागेल, सेकंडमध्ये करावं लागेल. द आर्मेचर वाइंडिंग हॅज 1080, आर्मेचर वाइंडिंग, आर्मेचरच्या वाइंडिंगचे वेटोळेसुद्धा दिलेले आहेत, 1080 कंडक्टर्स दिलेले आहेत, अँड आर लॅप वाइंडिंग, आणि ते सुद्धा लॅप वाइंडिंगमध्ये कनेक्टेड आहेत. सोल्युशन गिवन, काय काय क्वांटिटी दिलेल्या आहेत पहा. ई 240 व्होल्ट जनरेट करतो आहे 6 पोलसाठी, स्पीड दिलेलं आहे 500 rpm, एन झेड दिलेला आहे, ओके, 1080, लॅप वाइंडिंग म्हणून सांगितलेलं आहे. ओके, सो ए इक्वल्स टू पी इक्वल्स टू 6, म्हणून पॅरलल पाथ इक्वल्स टू पी इक्वल्स टू किती असणार आहेत, 6 असणार आहेत. ओके, लॅप वाइंडिंगमध्ये पॅरलल पाथ जेवढे असतात, किती असतात, जेवढे नंबर ऑफ पोल्स असतात तेवढे. ठीक आहे. वी नो दॅट, आपल्याला माहीत आहे की ई इक्वल्स टू P5NZ डिवायडेड बाय 60A. फॉर्म्युलामध्ये दिलेले परिमाणे, दिलेले क्वांटिटीज पुट केल्यानंतर आपल्याला फाय काढायचा आहे. ओके, फाय हा अंशात आहे, इकडे घेण्यासाठी विरुद्ध क्वांटिटी होतील, म्हणजेच काय की हा 60A छेदात असणारा इकडे घेतल्यानंतर अंशात येईल आणि P5NZ हा छेदात जाईल. ओके, तर पहा, देअरफॉर फाय इक्वल्स टू 60AE डिवायडेड बाय ZNP इक्वल्स टू 60 इंटू 6 इंटू 240 डिवायडेड बाय 1080 इंटू 500 इंटू 6, 26.27 मिलीवेबर. ओके, 26.27 मिलीवेबर इतका फ्लक्स आपल्याला गरजेचा आहे, आन्सर. ठीक आहे. आता पहा, सेकंड एक्झाम्पल आहे, एक्झाम्पल नंबर 2.6.2. द आर्मेचर ऑफ 6 पोल जनरेटर हॅज 120 स्लॉट्स, 120 स्लॉट आहेत, 6 पोलचा जनरेटर आहे. इच स्लॉट कॅरिंग 30 कंडक्टर्स, प्रति स्लॉट, प्रति खाच जे आहे ते 30 कंडक्टर कॅरी करतात. द आर्मेचर वाइंडिंग इज लॅप वाउंड, आर्मेचर वाइंडिंग कसं आहे, लॅप वाउंड आहे, म्हणजेच काय, ए इक्वल्स टू पी आहे, ए इक्वल्स टू पी आहे, हे लक्षात ठेवा. अँड फ्लक्स डेव्हलप्ड बाय इच पोल इज 0.2 वेबर, 0.02 वेबर, आणि प्रति पोलद्वारे जे फ्लक्स निर्माण होणार आहेत ते 0.2 वेबर आहेत, 0.02 वेबर आहेत. द जनरेटर इज ड्रिवन ॲट 1000 rpm, जनरेटर जो आहे तो 1000 rpmने रोटेट केलेला आहे. कॅल्क्युलेट E.M.F इंड्युस्ड इन दी
जनरेटर अतिशय सोपा आहे. सर्व क्वांटिटी दिलेल्या आहेत. आपल्याला EMF इंड्यूस जो होणार आहे तो कॅल्क्युलेट करायचा आहे. समर 9 6 मार्क्स. सोल्युशन गिवन n इक्वल्स टू 1000 RPM, p इक्वल्स टू 6, नंबर ऑफ स्लॉट्स 120. ओके नंबर ऑफ स्लॉट किती दिलेले आहेत 120 दिलेले आहेत. नंबर ऑफ कंडक्टर पर स्लॉट 30. फाय इक्वल्स टू 0.02 वेबर फॉर लॅब टाईप. A equals to P equals to 6. To find EMF induced in generator. Step 1, find Z, that is total number of conductors. Step 2, find EMF induced E. Z आपल्याला सुरुवातीला मिळावा लागेल. Step 1, to find Z, total number of conductors equal to number of slots into number of conductors per slot. Z equals to 120 into 30. प्रति स्लॉटमध्ये 120 कंडक्टर आहेत. तर पहा 3000 असे 30 स्लॉट आहेत. तर 3600 हे काय होतील नंबर ऑफ कंडक्टर्स होतील कॅपिटल Z. स्टेप 2, टू फाइंड EMF इंड्यूस्ड इन जनरेटर. आता EMF जनरेटरमध्ये किती इंड्यूस होणार आहे कॅपिटल इक्वल्स टू 5 PNZ डिवायडेड बाय 60A किंवा P5NZ असं म्हटलं तरी चालेल. डिवायडेड बाय 60A 0.02 इंटू 6 इंटू 1000 इंटू 3600 डिवायडेड बाय 60 इंटू 6. 1200 व्होल्ट. किती EMF इंड्यूस होईल 1200 व्होल्ट 1200 व्होल्ट. ठीक आहे. अशा पद्धतीने पुढील जे एक्झाम्पल आहेत ते विद्यार्थ्यांनी स्क्रीनशॉट घेऊन सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. मी एक एक्झाम्पल इथे सॉल्व करण्याचा प्रयत्न करतो पुन्हा एकदा. अ लॅप ऑन DC शंट जनरेटर हॅव्हिंग 80 स्लॉट विथ 10 कंडक्टर्स पर स्लॉट. जनरेटर अँड EMF ऑफ 400 व्होल्ट ऑन लोड ऑन नो लोड वेन रनिंग ॲट अ स्पीड ऑफ 1000 RPM. डिटरमाइन द फ्लक्स पर पोल. आता इथे फ्लक्स शोधायचे आहेत. एक्झाम्पल नंबर 1 प्रमाणे लॅप टाईप आहे. सो A इक्वल्स टू P इक्वल्स टू 4. नंबर ऑफ पोल किती आहेत नंबर ऑफ स्लॉट 80 दिलेले आहेत. नंबर ऑफ कंडक्टर्स पर स्लॉट इक्वल्स टू 10. E इक्वल्स टू 400 व्होल्ट. स्पीड दिलेला आहे 1000 RPM. स्टेप 1, टू फाइंड टू फाइंड Z, टोटल नंबर ऑफ कंडक्टर्स इक्वल टू नंबर ऑफ स्लॉट इंटू नंबर ऑफ कंडक्टर्स पर स्लॉट. Z इक्वल्स टू 80 इंटू 10 800 हे नंबर ऑफ कंडक्टर्स मिळतील. स्टेप नंबर 2 मध्ये टू फाइंड फ्लक्स पर पोल. E इक्वल्स टू 5 PNZ डिवायडेड बाय 60A. 400 हा आपणाला EMF दिलेला आहे 400 व्होल्ट. फाय शोधायचा आहे. बाकीच्या ज्या परिमाण आहेत बाकीच्या ज्या क्वांटिटी आहेत नंबर ऑफ पोल्स असतील स्पीड असेल नंबर ऑफ कंडक्टर असतील डिवायडेड बाय पॅरलल पाथ आणि 60 हा सेकंदसाठी जो ठेवला असता आपल्याला 5 मिळेल. 0.03 वेबर इतका फ्लक्स आपल्याला तिथे रिक्वायर्ड आहे. ठीक आहे. एक्झाम्पल नंबर नेक्स्ट एक्झाम्पल जे आहे ते विद्यार्थ्यांनी व्हिडिओचा स्क्रीनशॉट घेऊन व्हिडिओ पॉज करून वहीमध्ये सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. अतिशय महत्त्वाचे एक्झाम्पल्स आहेत सर्व. नेक्स्ट सिलेबस टॉपिक 2.7 ॲप्लिकेशन्स ऑफ डिफरंट टाईप्स ऑफ जनरेटर. वेगवेगळ्या प्रकारच्या जनरेटरचे जे ॲप्लिकेशन्स आहेत आपण नेक्स्ट लेक्चर नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो नेक्स्ट लेक्चर नेक्स्ट व्हिडिओसाठी पाहत राहा SRG टेक्निकल किंवा इलेक्ट्रिकल इंजिनियर. अँड थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.